नमस्कार। जीवन गौरव मासिक महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय ऑनलाइन कविता वाचन स्पर्धेकरिता मी प्रदीप चरणदास भुरसे, प्राथमिक शिक्षक, चामोर्शी, जिल्हा गडचिरोली, सादर करीत आहे माझी स्वरचित काव्यरचना। कवितेचं नाव आहे होय मी निसर्गच बोलतोय। पाहताय ना, पाहता ना मृत्यूचे हे तांडव, सगळीकडे माजवून ठेवलाय नुसता हाहाकार। सगळ्यांना वेठीस धरून त्राही त्राही करून, सगळ्यांना वेठीस धरून त्राही त्राही करून पेटून उठलो घेण्या मानवाचा समाचार। कोण आहे मी, कोण आहे मी? मी निसर्ग, होय मी निसर्गच, ओळखलत ना? पण का? अरे मनुष्य, कधी केलाय का विचार? का धारण केलंय मी रौद्र रूप? सोडून सगळे जीव या पृथ्वीवरील, हे मानवा तुलाच का छळतोय खूप? होय मी निसर्गच बोलतो। अरे अरे, किती सहन करायचं रे मी मानवा, किती सहन करायचं? विकासाचे अविवेकी प्रयोग अन अनाचार, तुझ्या प्रगतीचा हव्यास नकोसा झालाय रे, तुझ्या प्रगतीचा हव्यास नकोसा झालाय रे। कळतंय का तुला किती होतोय माझ्यावर अत्याचार? कळतंय ना? मी निसर्गच बोलतोय। करून वृक्ष तोड भरमार उभारलीस काँक्रीटची जंगले, करून वृक्ष तोड भरमार उभारलीस काँक्रीटची जंगले, प्लास्टिकच्या कचऱ्याची डोंगर आणि धूर रोखणारे कारखाने। मग सांग ना, मग सांग ना, कशी मिळेल तुला शुद्ध हवा आणि कसे सुटतील तुझे डॉक्टरनी दवाखाने? ओळखलंस ना, मी निसर्गच बोलतोय। सगळं चक्र बिघडवून टाकलंय श्री माझ, सगळं चक्र बिघडवून टाकलंय श्री माझकडं। कधी पावसाळ्यात उन्हाळा, कधी पावसाळ्यात उन्हाळा तर कधी हिवाळ्यात पावसाळा, कधी काढी कधी काढी माझ्या अंगा खांद्यावर खेळणारे माझे सखे सोबती, कधी काढी माझ्या अंगा खांद्यावर खेळणारे माझे सखे सोबती। आज दिसत नाही रे कुठे, आज दिसत नाही कुठे साधं चिमणी आणि कावळा। कधी समजशील रे मला, मी निसर्गच बोलतोय। सांग ना, सांग ना तूच मग, का नाही घेणार? अरे सांग ना तूच मग, का नाही घेणार मी कधी कोरोनाचे रूप तर कधी महापूर? सगळा समतोल ढासळलंय रे माझ, सगळं समतोल ढासळलंय रे माझ, म्हणूनच तर पडतोय दुष्काळ सर्वदूर। आता तरी कळतंय का, मी निसर्गच बोलतोय। माझी वृत्ती नाही रे मानवा तुझ्यासारखी, माझी वृत्ती नाही रे मानवा तुझ्यासारखी, मुळापासून ओरबाडून करत आहेस माझी उपेक्षा, तरी पण भरभरून देतोय, तरी पण भरभरून देतोय। कधी मागितला का परतावा? टाळून प्रदूषण, टाळून प्रदूषण, वृक्षवल्ली सज, एवढीच माफक अपेक्षा, एवढीच माफक अपेक्षा। कधी समजशील रे मला, मी निसर्गच बोलतोय। स्वतःच्याच नाही तर पशु पक्षी झाडे आणि धरा, सगळ्यांच्या पतनास का होतोस कारण? मला मला पुन्हा ऐकायचंय रे मला, पुन्हा ऐकायचंय रे मला, दऱ्याचे मंजूळ गीत अन पक्ष्यांची किलबिल। म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतोय, आता तरी थांबव, आता तरी थांबव माझ चिरहरण, आता तरी थांबव माझ चिरहरण। होय होय मी निसर्गच बोलतोय, मी निसर्गच बोलतोय, मी निसर्गच बोलतोय।